जिल्हावासियांना टोल माफी मिळेपर्यंत ओसरगाव येथील टोल नाका सुरू करण्यास शिवसेनेनं विरोध केला असून ओसरगाव टोल नाका सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्यानं शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेत आज आमदार वैभव नाईक, शिवसेना नेते संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी पुन्हा ओसरगाव टोल नाक्यावर धडक दिली आहे। या प्रसंगी टोल माफीसाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे। टोल मुक्ती झालीच पाहिजे, टोल मुक्ती झालीच पाहिजे, टोल मुक्ती झालीच पाहिजे। टोल माफी झालीच पाहिजे, टोल माफी झालीच पाहिजे। कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। छत्रपती उद्धवजी ठाकरेंचा यावेळी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण परियोजना कार्यक्षेत्र कोल्हापूरचे अधिकारी PD पंदरकर यांच्याशी आमदार वैभव नाईक व संदेश पारकर यांनी दूरध्वनीवर संवाद साधताना तोपर्यंत सिंधुदुर्ग वासियांना टोल माफी जाहीर केली जात नाही, महामार्ग संबंधित नागरिकांचे प्रश्न इतर समस्या मार्गी लागल्या जात नाही तोपर्यंत ओसरगाव येथील टोल नाका सुरू करण्यात येऊ नये, अन्यथा होणाऱ्या परिणामांना आपणास सामोरे जावे लागेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय। वैभव नाईकांनी मी टोल याच्यावर आहोत, तर काल वृत्तपत्रात बातमी आली तुम्ही टोल चालू करताय म्हणून। एक मिनिट आमदार वैभव नाईकांची पहिलं बोला, मग मी आपल्याशी बोलतो। हा नमस्कार, वैभव नाईक बोलतोय। आता टोल नाक्या संदर्भात आपली मागची चर्चा झालेली आहे की जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांशी आणि स्थानिक लोकांशी बोलायचं आणि नंतर तो टोल वसूल करा, बरोबर ना? हां, त्यामुळे तुम्ही आणि घाई करू नका, आमची चर्चा करा। आज आम्ही टोल नाक्यावर जमलोय आणि तुम्ही आज टोल बंद कराल, आज पोलीस द्याल, उद्या काय कराल, रोज परवा काय कराल? त्यामुळे टोल तुम्हाला पोलीस त्यामुळे आमच्या लोकांचा विश्वास घेतल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचे हायवे संदर्भात अनेक अजून प्रश्न आहेत, हा एक विषय, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना टोल माफी मिळायला पाहिजे हा दुसरा प्रश्न, बरोबर? त्यामुळे कोणाला तरी टोल मिळाला नाही म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं म्हणून गडबड करून चालणार नाही। एक मिनिट भाई बोलतो पंधरकर साहेब, टोलच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यात टोल माफी झालीच पाहिजे। आवाज कुणाचा? शिवसेनेचा। वैभव नाईक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संदेश पारकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। टोल माफी झालीच पाहिजे। करणार अशा प्रकारची वृत्तपत्रामधून जी बातमी येत आहेत किंवा ज्या नोटीस तुम्हाला जी काय बजावली आहेत कुठल्या प्राधिकरणाने आपण सगळ्यांना बजावलं आहे त्याच्यामुळे कोण वातावरण दूषित म्हणतो होतं। देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। माझं म्हणणं की एक आहे ते सगळं बंद करा, रोज रोज म्हणजे एक तर तुम्ही सगळे बसा। आम्ही शिवसेना आणि सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीने आमची स्पष्ट भूमिका आहे, टोलच्या विरोधात आम्ही आहोत। टोल आम्ही वसूल करायला देणार नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्याला टोल माफी झाली पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे। त्यामुळे आणि हायवेचं काम कुठलंही त्या ठिकाणी अजून पूर्ण झालं नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये। कालही कणकवली शहरातल्या ब्रिजला त्या ठिकाणी तडे गेले, इतके निकृष्ट दर्जाचं काम हे हायवेचं झालेलं आहे। लोकांच्या संपादनाचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत, अनेक प्रश्न असताना तुम्ही चालू करताय काय बरोबर नाही, आमचा त्याला विरोध राहील। आम्ही टोल त्या ठिकाणी म्हणजे टोल मुक्ती करू आणि रस्त्यावर आमचा विरोध राहील। किती दिवस तुम्ही पोलीस घेणार? एक दिवस घेऊ शकतात, 365 पोलीस असले तरी आम्हाला शिवसैनिकांना काय फरक पडत नाही, आम्ही केस घेऊन तुमच्या विरोधात लढू। त्यामुळे तुम्ही तशा प्रकारची काही घेऊ नका। टोल मुक्ती सिंधुदुर्गाला झाली पाहिजे। यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, नगरसेवक कन्हैया पारकर, रामू विखाळे, राजू राठोड, युवासेना तालुका प्रमुख ललित खडीगावकर, उपतालुका प्रमुख सचिन आत्रेकर, ओसरगाव सरपंच प्रमोद कावले, वागदे सरपंच रुपेश आमडोसकर, रिमेश चव्हाण, आदित्य सापळे, सिद्धेश राणे, योगेश मुंज, अजित काणेकर, गौरव हरणे,
रोहित राणे, मंगेश राणे, उत्तम लोके, सदानंद मोरे, नितीन धुरी, रवी ठाकूर, बाबू केणी आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या टोल नाक्यावर टोल वसुलीसाठी अधिकाऱ्यांनी आणि केंद्र शासनाने पत्र दिले, परंतु निश्चितपणे ही टोल माफी ला शिवसेनेचा पूर्ण विरोध आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचा विरोध आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला टोल माफी मिळावी म्हणून आम्ही रस्त्यावर काल पण होतो, आज पण आहोत आणि उद्या पण असणार आहोत. खरं तर पोलीस प्रोटेक्शन घेऊन किती दिवस टोल माफी करतील, किती दिवस टोल सुरू करतील, परंतु मागच्या वेळी चर्चेप्रमाणे झालेली आहे. जिल्हाधिकारी, या जिल्ह्यातील अधिकारी, लोकप्रतिनिधी एकत्र बसून या संदर्भात निर्णय घ्यायचं असं गेल्या वेळी ठरलेलं आहे आणि त्याचप्रमाणे न झालं तर कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची राहील. आम्ही जोपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा टोल माफी मिळणार नाही तोपर्यंत ही टोल माफी आम्ही टोल सुरू करून देणार नाही, हा शिवसेनेचा इशारा आहे. देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही, टोल माफी झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. माननीय उद्धव ठाकरे यांचा जय हो. बाळासाहेब ठाकरे यांचा जय हो. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना शिवसेना सम्राट शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा जय हो. शिवसेना जिंदाबाद. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जय हो. बाळासाहेब ठाकरे यांचा जय हो. आगे बढो. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जय हो. बाळासाहेब ठाकरे यांचा जय हो. आगे बढो. टोल मुक्ती झालीच पाहिजे. टोल मुक्ती झालीच पाहिजे. टोल मुक्ती. मी टोल वर आहोत, तर काल वृत्तपत्रात बातमी आली तुम्ही टोल चालू करताय म्हणून. एक मिनिट, आमदार वैभव नाईकांची पहिलं बोला, मग मी आपल्याशी बोलतो. हा नमस्कार, वैभव नाईक बोलतोय. आता टोल नाक्या संदर्भात आपली मागची चर्चा झालेली आहे की जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांशी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींशी बोलायचं आणि नंतर तो टोल वसूल करा, बरोबर ना? हां, त्यामुळे तुम्ही आणि घाई करू नका, आमची चर्चा करा. आज आम्ही टोल नाक्यावर जमलोय आणि तुम्ही आज टोल बंद कराल, आज पोलीस द्याल, उद्या काय कराल, रोज परवा पोलीस. काय कराल. त्यामुळे टोल तुम्हाला पोलीस त्यामुळे आमच्या लोकांचा विश्वास घेतल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचे हायवे संदर्भात अनेक अजून प्रश्न आहेत, हा एक विषय. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना टोल माफी मिळायला पाहिजे, हा दुसरा प्रश्न, बरोबर. त्यामुळे कोणाला तरी टोल मिळाला आणि म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं म्हणून गडबड करून चालला नाही. एक मिनिट भाई बोलतो. पंधरकर साहेब, टोलच्या संदर्भामध्ये संपूर्ण अरे टोल माफी झालीच पाहिजे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. वैभव नाईक तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. संदेश बनकर तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. टोल माफी झालीच पाहिजे. करणार अशा प्रकारची वृत्तपत्रामधून जी बातमी येत आहेत किंवा ज्या नोटीस तुम्हाला जी काय बजावली आहेत कुठल्या प्राधिकरणे आपण सगळ्यांना बजावलं आहे, त्याच्यामुळे कोण वातावरण दूषित म्हणतो होतं. देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. माझं म्हणणं की एक आहे ते सगळं बंद करा. रोज रोज म्हणजे एकतर तुम्ही सगळे बसा. आम्ही शिवसेना आणि सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीने आमची स्पष्ट भूमिका आहे, टोलच्या विरोधात आम्ही आहोत. टोल आम्ही वसूल करायला देणार नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याला टोल माफी झाली पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे आणि हायवेचं काम कुठलंही त्या ठिकाणी अजून पूर्ण झालं नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. कालही कणकवली शहरातल्या ब्रिजला त्या ठिकाणी तडे गेले. इतके निकृष्ट दर्जाचं काम हे हायवेचं झालेलं आहे. लोकांच्या संपादनाचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. अनेक प्रश्न असताना तुम्ही चालू करताय काय बरोबर नाही. आमचा त्याला विरोध राहील. आम्ही टोल त्या ठिकाणी म्हणजे टोल मुक्ती करू आणि रस्त्यावर आमचा विरोध राहील. किती दिवस तुम्ही पोलीस घेणार? एक दिवस घेऊ शकता, 365 पोलीस असल्या तरी केसेस घेऊ, चला. आणि पोलीस असले तरी आम्हाला शिवसैनिकांना काय फरक पडत नाही. आम्ही केस घेऊन तुमच्या विरोधात लढू. त्यामुळे तुम्ही तशा प्रकारची काही करू नका. टोल मुक्ती सिंधुदुर्गाला झाली पाहिजे.
आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या टोल नाक्यावर टोल वसुलीसाठी अधिकाऱ्यांनी आणि केंद्र शासनाने पत्र दिले आहे. परंतु निश्चितपणे ही टोल माफी ला शिवसेनेचा पूर्ण विरोध आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचा विरोध आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला टोल माफी मिळावी म्हणून आम्ही रस्त्यावर काल पण होतो, आज पण आहोत आणि उद्या पण असणार आहोत. खरं तर पोलीस प्रोटेक्शन घेऊन किती दिवस टोल माफी करतील, किती दिवस टोल सुरू करतील, परंतु मागच्या वेळी चर्चेप्रमाणे झालेली आहे. जिल्हाधिकारी, या जिल्ह्यातील अधिकारी, लोकप्रतिनिधी एकत्र बसून या संदर्भात निर्णय घ्यायचं असं गेल्या वेळी ठरलेलं आहे आणि त्याचप्रमाणे न झालं तर कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची राहील. आम्ही जोपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा टोल माफी मिळणार नाही तोपर्यंत ही टोल माफी आम्ही टोल सुरू करून देणार नाही, हा शिवसेनेचा इशारा. देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, टोल माफी झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. माननीय उद्धव ठाकरे यांचा जय हो. बाळासाहेब ठाकरे यांचा जय हो. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना शिवसेना सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा जय हो. मी टोल याच्यावर आहोत. तर काल वृत्तपत्रात बातमी आली तुम्ही टोल चालू करताय म्हणून. एक मिनिट, आमदार वैभव नाईकांची पहिलं बोला, मग मी आपल्याशी बोलतो. हा नमस्कार, वैभव नाईक बोलतोय. आता टोल नाक्या संदर्भात आपली मागची चर्चा झालेली आहे की जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांशी आणि स्थानिक लोकांशी बोलायचं आणि नंतर तो टोल वसूल करा, बरोबर ना? हां, त्यामुळे तुम्ही आणि घाई करू नका, आमची चर्चा करा. आज आम्ही टोल नाक्यावर जमलोय आणि तुम्ही आज टोल बंद कराल, आज पोलीस द्याल, उद्या काय कराल, रोज परवा काय पोलीस. कराल. त्यामुळे टोल तुम्हाला पोलीस त्यामुळे आमच्या लोकांचा विश्वास घेतल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचे हायवे संदर्भात अनेक अजून प्रश्न आहेत, हा एक विषय. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना टोल माफी मिळायला पाहिजे, हा दुसरा प्रश्न, बरोबर. त्यामुळे कोणाला तरी टोल मिळाला नाही म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं म्हणून गडबड करून चालणार नाही. एक मिनिट भाई बोलतो. पंधरकर साहेब, टोलच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यात टोल माफी झालीच पाहिजे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. वैभव नाईक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश बनकर तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. टोल माफी झालीच पाहिजे. करणार अशा प्रकारची वृत्तपत्रामधून जी बातमी येत आहेत किंवा ज्या नोटीस तुम्हाला जी काय बजावली आहेत कुठल्या प्राधिकरणे आपण सगळ्यांना बजावल्या आहेत त्याच्यामुळे कोण वातावरण दूषित म्हणतो होतं. देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. माझं म्हणणं की हे काय ते सगळं बंद करा. रोज म्हणजे एक तर तुम्ही सगळे बसा. आम्ही शिवसेना आणि सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीने आमची स्पष्ट भूमिका आहे, टोलच्या विरोधात आम्ही आहोत. टोल आम्ही वसूल करायला देणार नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याला टोल माफी झाली पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे आणि हायवेचं काम कुठलंही त्या ठिकाणी अजून पूर्ण झालं नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. कालही कणकवली शहरातल्या ब्रिजला त्या ठिकाणी तडे गेले. इतके निकृष्ट दर्जाचं काम हे हायवेचं झालेलं आहे. लोकांच्या संपादनाचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. अनेक प्रश्न असताना तुम्ही चालू करताय काय बरोबर नाही. आमचा त्याला विरोध राहील. आम्ही टोल त्या ठिकाणी म्हणजे टोल मुक्ती करू आणि रस्त्यावर आमचा विरोध राहील. किती दिवस तुम्ही पोलीस घेणार? एक दिवस घेऊ शकतात. 365 पोलीस असल्या तरी केसेस घेऊ, चला. पोलीस असले तरी आम्हाला शिवसैनिकांना काय फरक पडत नाही. आम्ही केस घेऊन तुमच्या विरोधात लढू. त्यामुळे तुम्ही तशा प्रकारची काही करू नका. हा, टोल मुक्ती सिंधुदुर्गाला झाली पाहिजे. देणार नाही. ब्युरो न्यूज कोकणशाही ओसरगाव. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.